Good evening, class. Am I audible clearly? Please make sure that my screen is also visible to you. Okay, let's start. Lesson number 14 कंटिन्यू करतोय आपण. रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट्स राहिलं होतं आपलं. येस. Elements with a high atomic number such as uranium, thorium, radium have a property of spontaneously emitting invisible, highly penetrating and high energy radiations. This property is called radioactivity. A substance having this property is called as a radioactive substance. The nucleus of radioactive element is unstable. Radiation occurs from an unstable nucleus. Radioactive substances are relevant to our day-to-day life. However, before going further, let us learn something more about these substances. बघा, युरेनियम, थोरियम आणि रेडियम यासारखे जी मूलद्रव्ये आहेत त्यांचा अणुअंक खूप हाय असतो, उच्च असतो. त्यामुळे ते आपल्याला न दिसणारे आणि अशी अतिशय भेदक अशी खूप जास्त ऊर्जा असणारी किरणे उत्सर्जित करतात, रेडिएशन्स टाकतात. त्याला रेडिएशन, किरणोत्सार असं म्हणतात. आणि या पदार्थांमध्येच हा गुणधर्म आहे, म्हणून त्यांना रेडिओ ऍक्टिव्ह सबस्टन्सेस, किरणोत्सारी पदार्थ असं देखील म्हटलं जातं. किरणोत्सारी पदार्थ असतात जे त्यांचा अणुकेंद्रक न्यूक्लियस हे अस्थिर असतं, स्टेबल नसतं आणि म्हणूनच त्यांच्या न्यूक्लियस मधून हे रेडिएशन होत असतं. हे जे रेडिएक्टिव्ह सबस्टन्सेस आहेत, किरणोत्सारी पदार्थ आहेत, हे आपल्या डे टू डे लाईफशी खूप रिलेटेड आहेत. सो देर आर 3 टाइप्स ऑफ रेडिएशन. यामधून 3 प्रकारची किरणे निघतात, प्रारणे निघतात. पहिला आहे अल्फा, दुसरा आहे बीटा आणि तिसरा आहे गॅमा रेज. नेचर ऑफ रेडिओ रेडिएशन. आता यांचं स्वरूप कसं असतं, या प्रारणांचं, किरणे जी निघतात ते कशा स्वरूपाची असतात पहा. In 1889, Rutherford discovered that the radiation emitted by rhodium were of 2 types. They called alpha and beta radiation. Willard discovered the third type, namely gamma radiation. 1899 मध्ये रुदरफोर्डने रेडियम मधून जी किरणे निघतात त्यांना ती 2 वेगवेगळ्या प्रकारची असतात. त्याला त्यांनी बीटा आणि अल्फा अशी नावं दिली. आणि विलार्ड यांनी तिसऱ्या किरणांचा शोध लावला, त्यांना त्यांनी गॅमा असं नाव दिलं. When these rays are allowed to pass through 2 oppositely charged plates, they get separated. This method was introduced by Rutherford in 1902. Rutherford and Willard studied the radiation emitted by radioactive substances. जेव्हा 2 वेगवेगळे विरुद्ध प्रभार, म्हणजे एकावर धन प्रभार आणि दुसऱ्यावर ऋण प्रभार, अशा पट्ट्यांमधून ही जी किरणे आहेत ती जाऊन दिली तर त्या पट्ट्या वेगळ्या होतात. ही पद्धत 1902 ला रुदरफोर्ड याने मांडली. आणि या किरणांचा अभ्यास रुदरफोर्ड आणि विलार्ड यांनी केला. मग त्यांनी काय वापरलं? फॉर दिस पर्पज द रेज वर अलाउड टू पास थ्रू अन इलेक्ट्रिकल फील्ड अँड अ फोटोग्राफिक प्लेट वॉज हेल्ड इन देअर पाथ. इट वॉज फाउंड दॅट द रेडिएशन वॉज डिवायडेड इंटू 3 टाइप्स. मग यासाठी त्यांनी काय केलं? हे जे रेज आहेत ते विद्युत क्षेत्रातून त्यांना जाऊन दिलं आणि त्यांच्या मार्गात एक फोटोग्राफिक प्लेट ठेवली. आणि तेव्हा काय झालं? त्या किरणांचे 3 प्रकारांमध्ये विभाजन झालेलं त्यांना आढळलं. One type of radiation divided slightly towards negatively charged plate, while second type of radiation divided substantially towards the positively charged plate. However, the third type of radiation did not deviate at all in the electric field. The rays which deviated slightly toward negatively charged plate are called alpha rays. Those which are deviated substantially toward positively charged plate are called beta rays, and those do not deviate are called gamma rays. बघा इथे दाखवलंय. हा रेडिओ सबस्टन्स आणि ही स्लिट वापरली. त्याच्यामधून काय झालं? जेव्हा या इलेक्ट्रिकली चार्ज 2 प्लेट आहेत, एकीवर धन प्रभार आहे, एकीवर ऋण प्रभार आहे. बघा, वन इज पॉझिटिव्हली चार्ज अँड अनदर इज निगेटिव्हली चार्ज. तेव्हा त्यातून 3 प्रकारची किरणे निघली. जे पॉझिटिव्हली चार्ज कडे गेले त्यांना त्यांनी बीटा रेज असं म्हटलं. जे निगेटिव्हली चार्ज कडे गेले त्यांना त्यांनी अल्फा रेज असं म्हटलं. आणि जी किरणे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्हीकडे नाही गेली त्यांना त्यांनी गॅमा रेज असं म्हटलं. येस, अंडरस्टूड. अल्फा, बीटा, गॅमा यांचा शोध कसा लागला?
येस. आता तुम्हाला एक टेबल दिलेला आहे, त्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक ऑफ अल्फा बीटा अँड गॅमा रेज, हे अल्फा बीटा गॅमा यांचे कॅरेक्टरिस्टिक दिलं आहे. पहिलं आहे नेचर. अल्फा रेज कशा प्रकारचे असतात, त्यांचं स्वरूप कसं असतं. करंट ऑफ अल्फा हिलियम पार्टिकल्स, अल्फा कणांचा प्रवाह He++ असा असतो. करंट ऑफ बीटा E- पार्टिकल, बीटा किरणांचा E- इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. गॅमा रेज कशा प्रकारचे असतात, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, विद्युत चुंबकीय प्रारण असतं. अल्फा रेजचा मास असतो 4.0028 U, बीटा रेज 0.00054 U आणि गॅमा रेज नो मास. अल्फा रेज वर +2 चार्ज असतो, बीटावर मायनस चार्ज असतो, -1 चार्ज असतो आणि गॅमा रेज इलेक्ट्रिकली न्यूट्रल असतात, म्हणून ते कोणत्याच साईडला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कडे गेले नाहीत. डेव्हिएशन इन इलेक्ट्रिक फील्ड, विद्युत क्षेत्रामध्ये कशा प्रकारे विचलित होतात. अल्फा रेज निगेटिव्हली चार्ज कडे जातात, बीटा रेज पॉझिटिव्हली चार्ज प्लेट कडे जातात आणि गॅमा रेज डेव्हिएट होत नाहीत, कुठेही आकर्षित होत नाहीत ते. पेनिट्रेटिंग पॉवर, आता त्यांची भेदन शक्ती कशी असते. अल्फा रेज कॅन पेनिट्रेट अन अल्युमिनियम शीट ऑफ थिकनेस लेस दॅन 0.02 mm, 0.02 mm जाडीचा अल्युमिनियमचा पत्रा भेदू शकतात. Can penetrate, beta can penetrate an aluminum sheet of thickness 2 mm, which is 100 times the penetration of alpha particle. अल्फा कणांच्या 100 पट जास्त म्हणजे 2 मिलीमीटर जाडीचा अल्युमिनियमचा पत्रा बीटा रेज भेदू शकतात. गॅमा रेज कॅन पेनिट्रेट 15 सेंटीमीटर थिक स्क्रीन, विच इज 1000 टाइम्स द पेनिट्रेशन ऑफ अल्फा पार्टिकल. सगळ्यात जास्त पेनिट्रेशन कोणाचं असतं, मग गॅमा रेजचं. अल्फा कणांच्या 10,000 पट, सॉरी 10,000 आहे, 10,000 पट इतका म्हणजे 15 सेंटीमीटर जाडीचा थिक लेड स्क्रीन, शिशा असतं, शिसे, त्याचा पत्रात ते भेदू शकतात. आयनायझेशन पॉवर, आयनीभवन शक्ती, अल्फा रेजची खूप जास्त आहे, व्हेरी हाय. गॅमाची बीटाची कमी आहे, लो आहे, आणि गॅमाची व्हेरी लो, खूप कमी आहे. पॉवर टू प्रोड्यूस फ्लोरोसन्स, फ्लोरोसन्स अल्फा रेज मोठ्या प्रमाणावर करतात आणि गॅमा रेज बीटा खूप कमी प्रमाणात करतात आणि जे गॅमा रेज आहेत ते कमी प्रमाणात करतात. ओके. नाव, आता हे जे रेडिओ ऍक्टिव्ह आयसोटोप्स आहेत त्यांचा काय उपयोग होतो. इट इज अ मिसकन्सेप्शन दॅट रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट्स आर यूज ओनली फॉर मेकिंग अन ॲटम बॉम्ब. आपण म्हणतो की ही रेडिओ ऍक्टिव्ह मूलद्रव्ये, किरणोत्सर्गी मूलद्रव्यांचा वापर ॲटम बॉम्ब बनवण्यासाठी ॲटम बॉम्ब बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो, पण हा एक पूर्णपणे गैरसमज आहे. Radioactive isotopes are used in various fields such as scientific research, agriculture, industry, medicine, etc. Radioactive substances are used in two ways. दोन प्रकारे त्यांचा उपयोग केला जातो, वैज्ञानिक संशोधनासाठी, कृषी उद्योगधंदे आणि औषधी वनस्पतींसाठी. बाय युझिंग द रेडिएशन अलोन, फक्त किरणोत्साराचा उपयोग करून, आणि दुसरा वे म्हणजे बाय युझिंग द रेडिओ इलेमेंट इटसेल्फ, डायरेक्ट तो किरणोत्सारी मूलद्रव्य वापरलं जातं. बघा, नॅचरल रेडिओ नैसर्गिक किरणोत्सार. Generally, the element with atomic number from 82 to 92 are found to radiate spontaneously in nature. These are called natural radioactive element. नैसर्गिक किरणोत्सर्गाला म्हणायचं, साधारणतः निसर्गामध्ये 82 ते 92 अणुक्रमांकाची जी मूलद्रव्ये आहेत ती स्वतः किरणोत्सर्ग करताना आढळतात, त्यांना आपण नॅचरल रेडिओ एलिमेंट म्हणजे नैसर्गिक किरणोत्सारी मूलद्रव्य असं म्हणायचंय. आर्टिफिशियल कोणाला म्हणायचं. The couple Frederick Joliot Curie and Irene Joliot Curie first invented induced radioactivity. हे जे कपल आहे, हे दाम्पत्य आहे क्युरी, त्यांनी प्रवर्तित किरणोत्सर्गाचा शोध लावला. The radioactive element produced in the nuclear fusion processes brought about in the laboratory by bombardment of particles are called artificial radioactive element. They were awarded the Nobel Prize in 1935 for this invention. बघा, मग कृत्रिम पद्धतीने कशा प्रकारे होतं. प्रयोगशाळेमध्ये काय केलं जातं, कणांचा भडीमार केला जातो, त्यामुळे अणुगर्भ विघटन होतं आणि किरणोत्सारी मूलद्रव्य उत्पन्न होतात.
आणि त्यांनाच आपण आर्टिफिशियल रेडिओ ऍक्टिव्ह इलेमेंट म्हणजे कृत्रिम किरणोत्सारी मूलद्रव्य असं म्हणतो. या कपलने हा जो शोध लावला त्यासाठी त्यांना 1935 मध्ये नोबेल प्राइज देण्यात आलं. समजलं इथपर्यंत सगळ्यांना? लक्षात राहतं की नाही रे तुम्हाला? तुम्ही काय सांगितलं क्लासमध्ये वैशाली मॅमला की हा लेसन संपला? आपला हा पार्ट बाकी होता ना? चला. नेक्स्ट आहे रेडिओ ऍक्टिव्ह आयसोटोप्स आर युज्ड इन व्हेरियस फील्ड ॲज फॉलोज. आता या टेबलमध्ये आपल्याला कुठे कुठे हे रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट्स यूज होतात, आयसोटोप्स यूज होतात ते दिले. इंडस्ट्रियल फील्ड म्हणजे औद्योगिक क्षेत्रामध्ये पहिलं आहे रेडिओग्राफी. Internal crack and voids in cast iron article and iron solder can be detected with help of gamma rays. For this purpose, isotopes like cobalt-60, iridium-192 are used in the radiography camera. This technique is used for detecting flaws in metal work. बघा, धातुकामामधील जो शोध असेल, दोष असेल तो शोधण्यासाठी कोबाल्ट-60 आणि इरिडियम-192 यासारख्या आयसोटोप्सचा उपयोग होतो. Measurement of thickness and density and level. It is necessary to maintain the required thickness in the manufacture of aluminum, plastic, iron sheet of different thickness. जेव्हा इंडस्ट्रीमध्ये अल्युमिनियम, प्लास्टिक किंवा लोखंड या पदार्थांचे कमी अधिक जाडीचे पत्रे तयार केले जातात तेव्हा हवी ती जाडी कस्टमरच्या रिक्वायरमेंट नुसार ती ठेवणं गरजेचं असतं. In the manufacturing process, a radioactive substance is placed on one side and an instrument to measure radiation on the other. Radiation read by the measuring instrument varies with the thickness of sheet. Material inside a packing can also be examined by the same technique. मग उत्पादनामध्ये काय होतं, एका बाजूने किरणोत्सर्गी द्रव ठेवला जातं आणि दुसऱ्या बाजूला हे रेडिओ what they have said instrument to measure the radiation म्हणजे रेडिएशन मोजणारं एक इन्स्ट्रुमेंट, एक यंत्र ठेवलं जातं आणि याचा वापर करून पत्र्याच्या जाडीमध्ये कमी जास्त प्रमाणात बदल करता येतो आणि याच टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने पॅकिंगच्या आतमध्ये काय माल आहे ते देखील तपासता येतं. देन luminescent paint and radioluminescence. जे काही दीप्तिमान रंग असतात आणि किरणोत्सारी रंग असतात त्यामध्ये वापर होतो. The radioactive substances radium, promethium, tritium with some phosphor are used to make certain object visible in dark. तुम्ही पाहिलं असेल कधी कधी रात्री जे फ्लोरोसंट कलर असतात लाईक एकदम पोपटी डार्क ऑरेंज त्यामध्ये फ्लोरोसंट कलर येतात बघा, ते रात्रीचे दिसतात आपल्याला. काही काही शूज मध्ये असतात ते कलर. आपण रेडियम लावतो मोबाईलला किंवा गाडीला त्यावर पण ते दिसतं. ओके, बेस्ट एक्झाम्पल म्हणजे तुम्ही रस्त्यावर काम करणारी लोक पाहिली असतील किंवा ट्रॅफिक पोलीसचा रात्रीचा तो जॅकेट पाहिला असेल, तो रात्रीच्या अंधारात चमकतो. पाहिलाय? येस. मग हाच तो प्रकार आहे. ओके, काय होतं त्यामध्ये, क्रिप्टॉन 85 इज युज्ड इन हायली high intensity discharge lamp while promethium 147 is used in portable X-ray units as the sources of beta rays. Hands of a clock and certain other object. घड्याळाच्या काट्यांना पण हे कधी कधी लावलेलं असतं आणि हायली इंटेन्सिटी डिस्चार्ज जे दिवे असतात त्यामध्ये प्रोमिथियम 147 याचा उपयोग केला जातो आणि जे एक्सरे युनिट असतात पोर्टेबल म्हणजे एक्सरे मशीन असतात कधी कधी जे आपण इकडे तिकडे घेऊन जाऊ शकतो. आपण म्हणजे त्या फील्ड मधले एक्सपर्ट. आता लहान बाळ आहे आणि खूप आजारी आहे किंवा एक वृद्ध व्यक्ती आहे खूप आजारी आहे, त्याला तिथे त्यांच्या युनिटमध्ये जाऊन एक्सरे काढणं पॉसिबल नाहीये. मग त्यासाठी त्याच्या बेडवर ते एक्सरे युनिट आणून काढलं जातं. त्याला त्यामध्ये पण याचा उपयोग होतो. यूज इन सिरामिक आर्टिकल, सिरामिकने बनवलेल्या वस्तू, टाइल्स, युटेन्सिल, प्लेट, ओके, यांच्यामध्ये उपयोग होतो युरेनियम ऑक्साईडचा. फील्ड ऑफ ऍग्रिकल्चर. आता शेतीमध्ये द जीन्स ऑफ क्रोमोझोम्स that give seeds properties like fast growth, higher productivity can be modified by means of radiation. रेडिएशनचा वापर करून
काही बीजे ज्यामध्ये रोपांची जलद वाढ होते, जास्त उत्पन्न मिळतं, लवकर वाढतात. रेडिएशनचा वापर तिथे केला जातो. रेडिओ ऍक्टिव्ह आयसोटोप्स कोबाल्ट 60 इज यूज फॉर फूड प्रिझर्वेशन, अन्न साठवण्यासाठी उपयोग होतो. Onions, potatoes are irradiated with gamma rays from cobalt 60 to prevent their sprouting. कांद्या बटाट्याला मोड येतात, मग आपण ते खात नाही, खायच्या लायकीचे ते राहत नाही. मग त्यांना कोबाल्ट 60च्या गॅमा रेंजचा मारा केला ना की ते कोंब येत नाहीत, मग त्या साठवणीसाठी ते वापरतात. स्ट्रॉन्टियम 90 इज युज्ड ॲज अ ट्रेसर इन द रिसर्च ऑफ व्हेरियस क्रॉप्स. वेगवेगळ्या पिकांवरील जे संशोधन होतं त्याचा अनुरेखक म्हणून स्ट्रॉन्शियम 90 वापरलं जातं. देन मेडिकल सायन्स, वैद्यकशास्त्रात कशा प्रकारे उपयोग होतो? पॉलिसिथेमिया, the red blood cell count increases in this disease and phosphorus 32 is used in this its treatment. या आजारामध्ये आपल्या लाल पेशी वाढतात, रक्तपेशी वाढतात आणि त्याचं ट्रीटमेंट करण्यासाठी फॉस्फरस 32 चा उपयोग होतो. बोन कॅन्सर, हाडांचा कॅन्सर असेल तर स्ट्रॉन्टियम 89, स्ट्रॉन्टियम 90, सोमॅरियम 153 आणि रेडियम 223 यांचा उपयोग केला जातो. हायपरथायरॉइडिझम, यामध्ये एनलार्जमेंट ऑफ थायरॉइड ग्लँड, इथे जी आपली थायरॉइड ग्लँड आहे, गलग्रंथी आहे, ती मोठी होते. वेट लॉस इन स्पाइट ऑफ ॲपेटाइट, भूक कमी होते आणि वजन कमी होतं. इन्सोमनिया आर द सिम्पटम ऑफ हायपरथायरॉइडिझम. आणि अजून एक सिम्पटम म्हणजे झोप नाही येत. मग यामध्ये इट ऑकर्स ड्यू टू ओव्हर प्रोडक्शन ऑफ हॉर्मोन बाय द थायरॉइड ग्लँड. आपली जी थायरॉइड ग्रंथी आहे, गलग्रंथी आहे, ती जेव्हा खूप जास्त प्रमाणात हार्मोन तयार करते तेव्हा आपल्याला हायपरथायरॉइडिझम होतो. सो याची ट्रीटमेंट म्हणून आयोडीन 123 वापरलं जातं. ट्युमर डिटेक्शन, बॉडीमध्ये जे ट्युमर असतील त्यांचं डिटेक्शन, त्यांना ओळखण्यासाठी बोरॉन 10, आयोडीन 131, कोबाल्ट 60 हे ब्रेन ट्युमर मध्ये वापरतात. आर्सेनिक 74 बॉडीमध्ये असणाऱ्या छोट्या ट्युमर साठी वापरतात. ओके, सो ॲज दिस radioactive substances are useful for us, they are harmful for our body too. बघा, the central nervous system is affected by radioactive radiation. तुम्ही पाहिलं असेल की एक्सरे करताना खूप काळजी घेतली जाते, फक्त तेवढ्याच भागावर रेज टाकले जातात जिथे गरज आहे, कारण बाकीच्या बॉडीला त्याच्या बाकीच्या बॉडीवर आपले त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. मग पहिला परिणाम आहे, या प्रारणांमुळे मध्यवर्ती चेतासंस्था आहे आपली सेंट्रल नर्वस सिस्टम, तिला इजा पोहोचू शकते. हेरिडिटरी डिफेक्ट आर जनरेटेड बाय बंबार्डमेंट ऑफ रेडिएशन ऑन डीएनए इन द बॉडी. जर शरीरातील डीएनए वर या प्रारणांचा मारा झाला तर अनुवांशिक दोष देखील निर्माण होतात. रेडिओएक्टिव्ह रेडिएशन्स कॅन पेनिट्रेट द स्किन अँड कॉजेस डिजीज लाईक स्किन कॅन्सर अँड ल्युकेमिया. हे जर त्वचेला भेदून आत गेले तर त्वचेचा कर्करोग होतो आणि ल्युकेमिया होतो. The radioactive pollutant created due to explosion enter the body through air and it is difficult to control them. स्फोटामुळे जी किरणोत्सर्गी प्रदूषके उत्पन्न होतात ती शरीरात गेल्यावर त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं कठीण असतं. The radioactive pollutant released in the sea enter the bodies of fishes and through them the human body. जर समुद्रात सोडली असतील ती प्रदूषके तर माणसांच्या शरीरात जातात आणि त्यानंतर आपल्या शरीरात जातात. रेडिओएक्टिव्ह पेंट ऑन द वॉच कॅन कॉज कॅन्सर. सी, जर घड्याळावर किरणोत्सारी रंगद्रव्य लावलेला असेल तर त्यामुळे देखील कर्करोग होऊ शकतो. The radioactive isotope strontium 90 can enter the body through plant, fruit, flower. म्हणजे किती आपल्याला केअरफुल राहणं गरजेचं आहे. सिरियल्स, मिल्क, म्हणजे जर जे मासे खात नसतील मग त्यांना पण होऊ शकतो. बघा, फळे, फुले, धान्य, गाईचं दूध यांच्यामधून देखील स्ट्रॉन्शियम 90 नावाचं एक रेडिओ ऍक्टिव्ह इलेमेंट शरीरात जाऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला बोन कॅन्सर आणि ल्युकेमिया होऊ शकतो. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू लिव्ह इन दिस वर्ल्ड. ओके, आता इथे there are some chemical substances in day-to-day life. Okay, more to go. Okay, same chemical substances in day-to-day life. The food that we eat, objects like clothes,
utensil, watches, medicines, and other objects are made from various kind of matter. These affect our health directly or indirectly. आपण जे काही अन्न पदार्थ खातो, कपडे घालतो, भांडी वापरतो, घड्याळे, औषधं वापरतो, या सगळ्या वस्तू कशाच्या कोणत्या नाही कोणत्या द्रव्यापासून बनलेल्या असतात. मग या सगळ्यांचा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. पहिला आहे फूड कलर अँड इसेन्सेस. Food color are mixed in most soft drinks and foodstuffs available in the market. These food colors are in the form of powder, gel, and pastes. Food colors are used in domestic as well as commercial products. Certain colors and essences are added to ice cream, ice candy, sauce, fruit, juices, cold drink, pickles, jams, and jelly. Food colors are often found to be added to packaged meat, chicken, mutton, chili powder, turmeric, sweet, and other similar substances so as to give them a गुड कलर. बघा आपण पाहतोच आता तुम्ही सगळे जे चायनीज खाता ऑल व्हीट राईट, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फूड कलरचा वापर केला जातो. तसंच आपले जेली आहेत, वेगवेगळे सॉस आहेत, आपण ज्युसेस पितो, कोल्ड ड्रिंक पितो, लोणची खातो, या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फूड कलर असतात. आपण बर्फाचा गोळा खातो. त्यानंतर आईस्क्रीम मध्ये व्हॅनिला इसेन्स, कसा फ्लेवर येतो त्याला, व्हॅनिला फ्लेवर मागितलं की व्हॅनिला देतात, स्ट्रॉबेरी मागितलं की स्ट्रॉबेरी देतात. स्ट्रॉबेरी टाकून देतात का त्यांना आपल्याला त्याच्यात? नाही. तरी पण फ्लेवर का येतो? कारण ते इसेन्स वापरतात. मग या सगळ्याचा काय परिणाम होतो बघा. हार्मफुल इफेक्ट ऑफ आर्टिफिशियल फूड कलर. Food colors added to pickles, jams, and sauce contain small quantities of lead and mercury. This can be harmful for those who consume this product on a regular basis. मग यामध्ये लीड अँड मर्क्युरी, पारा आणि शिसे असतं. मग जे रेग्युलर बेसिसवर खूप जास्त प्रमाणात या गोष्टी खातात त्यांच्यासाठी हे खूप हार्मफुल आहे. Disease like ADHD, attention deficit hyperactivity disorder, can affect children due to excessive consumption of food with added food color. मग जर लहान मुलांनी असे पदार्थ जास्त खाल्ले तर त्यांना अटेन्शन डिफिशिट हायपर ऍक्टिव्हिटी डिसऑर्डर यासारखा आजार होऊ शकतो. फूड कलर्स आर नॅचरल ॲज वेल ॲज आर्टिफिशियल. The food colors prepared from seed, beetroot, flowers, and fruit concentrate are natural. Tetrazine, sunset yellow are artificial food color used extensively. However, overconsumption of artificial food color can be detrimental to health. Therefore, uses of natural food colors is always good. आता एवढं लक्षात ठेवायचं, एक फूड कलर दोन टाईपचे असतात, नॅचरल आणि आर्टिफिशियल. बीट, वेगवेगळ्या फळांच्या बिया, फुले, फळ यांच्यापासून तयार केलेले जे कलर असतात ते नॅचरल असतात. आणि टेट्राझिन, सनसेट येलो हे जे खूप मोठ्या प्रमाणावर वापरले जातात ते कृत्रिम पद्धतीचे असतात. त्यामुळे त्याचा वापर आपल्याला जास्त त्रास देऊ शकतो. त्यानंतर डाय. द कलर्ड सबस्टन्स विच ऑन अप्लाइंग टू एन आर्टिकल imparts that color to the article is called a dye. बघा, कोणत्याही पदार्थाला एखादा रंगीत पदार्थ लावला की त्याला त्याचा कलर मिळतो. येस, यालाच त्या पदार्थाला डाय असं म्हणतात. त्या रंगीत पदार्थाला डाय असं म्हटलं जातं. जनरली डाय इज soluble in water and insoluble in oil. Often a mordant has to be fixed the color after dyeing the cloth. मग साधारणपणे डाय पाण्यात विरघळतो आणि तेलात तो विरघळत नाही. अनेकदा आपण कापड रंगवल्यावर दिलेला रंग पक्का होण्यासाठी मॉर्डंट म्हणजे रंगबंधक वापरलं जातं. Plants are the main source of color for preparing a natural dye. Roots, leaves, flowers, bark, fruit, seed, fungus, and pistil are used for making dyes. In Kashmir, a very good dye is made from saffron, which is used to dye fibers from which saris, shawls, and dresses are made. These are very costly. Many people are engaged in this occupation as their means of earning a livelihood. The use of henna leaves to color hair is safe for health. बघा,
मग हे नैसर्गिक डाय बनवण्यासाठी वनस्पतींचा उपयोग केला जातो. वनस्पतींची पाने, फुले, मुळे, साल, बिया, बुरशी, केसर यांचा देखील वापर होतो. केसर काश्मीरमध्ये वापरलं जातं. त्यापासून डाय बनवून धागे रंगवले जातात आणि साड्या, शाली, ड्रेस तयार केले जातात. म्हणून ते खूप महाग असतात. तिथे याच व्यवसायावर खूप लोकांची उपजीविका चालू आहे. आणि केस रंगवण्यासाठी सगळ्यात जास्त मेहंदीच्या पानांचा वापर आरोग्याच्या दृष्टीने योग्य असतो. William Henry Perkin invented an artificial dye in 1856. Artificial dyes are classified into many types on the basis of chemical properties and solubilities. Petroleum product and mineral are used in these days. बघा. कृत्रिम डायचा शोध विलियम हेनरी पर्किन यांनी 1856 मध्ये लावला होता. रासायनिक गुणधर्म आणि विद्राव्यता यानुसार त्यांनी रंगाचे विविध प्रकार पाडले. पेट्रोलियमची उपउत्पादने आणि खनिजांचा वापर यामध्ये केला जातो. व्हॉट आर द युजेस? काय उपयोग आहे? दे आर यूज फॉर कलरिंग क्लॉथ अँड हेअर. कपडे आणि केस रंगवण्यासाठी वापर होतो. फ्लोरोसंट कलर्स आर यूज टू मेक स्ट्रीट बोर्ड दॅट आर विजिबल ॲट नाईट. रस्त्यावरील पाट्या रात्री दिसण्यासाठी यांचा उपयोग होतो. डायज आर यूज टू पॉलिश लेदर शूज, पर्सेस अँड चप्पल. चामड्याचे बूट, पर्स आणि चप्पल रंगवण्यासाठी. ॲडव्हर्स इफेक्ट, दुष्परिणाम काय होतात? डायिंग हेअर कॅन हॅव ॲडव्हर्स इफेक्ट लाईक हेअर फॉल, डॅमेज टू हेअर टेक्स्चर, बर्निंग ऑफ स्किन, ॲडव्हर्स इफेक्ट ऑन आईज. केसांना जर रंग लावला तर केस गळणे, केसांचा पोत खराब होणे, त्वचेची आग होणे, डोळ्यांना इजा होणे हे धोके संभवतात. लिपस्टिक contain a dye named carmine. It does not affect lips but causes stomach disorder. लिपस्टिकमध्ये कॅरमाइन नावाचा रंग असतो. तो ओठांना इजा करत नाही, पण पोटात गेल्यावर पोटाचे विकार होऊ शकतात. Excessive uses of plant for making natural dyes result in deterioration of the environment. नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी जर वनस्पतींचा खूप जास्त वापर केला तर परिणामी पर्यावरणाचा ऱ्हास होताना आपल्याला दिसतो. अंडरस्टूड टिल हिअर? येस एव्हरीवन, समजलं इथपर्यंत? बघा, आता ज्या स्टेजमध्ये तुम्ही आहात तेव्हा तुम्ही ज्या गोष्टी जास्त वापरताय त्याच गोष्टींबद्दल आपण शिकतोय. त्यामुळे अभ्यासासाठी नाही तर स्वतःच्या हेल्थसाठी व्यवस्थित लक्ष द्या. Next are artificial color. We regularly use artificial color on Rang Panchami, decorating the house by painting. Red color used on Rang Panchami is very dangerous. It contains high proportion of mercury in it. म्हणून बघा वेगळाच वास येतो आपण जे रंगपंचमीला कलर लावतो त्याला. This poses risk like blindness, skin cancer, asthma, itching of skin, permanent blocking of sweat pore. Therefore, it is necessary that artificial color are used cautiously. रंगपंचमीला घर सजवण्यासाठी आपण कलर वापरतो, बरोबर? आर्टिफिशियल कलर वापरतो. मग रंगपंचमीला जो लाल रंग वापरतो तो सर्वात डेंजरस असतो. त्यामध्ये पारा जास्त असतो. त्यामुळे त्वचेचा कर्करोग होऊ शकतो, त्वचेला खाज येते, शिवाय अस्थमा होऊ शकतो, आंधळेपणा सुद्धा होऊ शकतो. म्हणून ते खूप व्यवस्थितपणे आपण वापरले पाहिजेत. Deodorant. We usually use the deodorants, right? See. Body odor is caused by the bacterial decomposition of sweat. A deodorant is used to prevent this odor. Everybody likes a fragrant deodorant to remain fresh the whole day. School children use deo on a large scale. This large scale use of the deo in adolescent is a result of advertisement shown on television. Deodorants contain paraben, methyl, ethyl, propyl, benzyl, and butyl, and also alcohol on large proportion. Aluminum compound and silica are also used. आता शरीराला घाम येतो म्हणून त्यापासून वाचण्यासाठी आपण डिओड्रंटचा वापर करतो, बरोबर? मग मोस्टली शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी मुलं मुली जास्त वापरतात. यामध्ये मिथाईल, इथाईल, प्रोपाईल, बेन्झाईल आणि ब्युटाईल अल्कोहोलचं प्रमाण जास्त असतं. अल्युमिनियमची काही संयुगे आणि सिलिकाचा वापर देखील करतात. पहिला आहे ऑर्डिनरी डिओ म्हणजे साधारण डिओ. इट कंटेन्स स्मॉलर प्रपोर्शन ऑफ अल्युमिनियम.
इट डिक्रीजेस द ओडर ऑफ स्वेट. यामध्ये ॲल्युमिनियम कमी प्रमाणात असतो आणि घामाचा वास कमी करतो. Antiperspirant deo, it decreases extent of sweating. It contains about 15% of aluminum chlorohydrate. It clogs the sweat pore on the skin. घाम रोखणारे जे डिओ असतात ते घाम स्त्रवण्याचं प्रमाण कमी करतात. त्यामध्ये 15% ॲल्युमिनियम क्लोरोहायड्रेट असतं. पण आणि ते कधी कधी शरीराच्या ज्या घामग्रंथी आहेत ते देखील बंद करू शकतात. Clinical deo, some people sweats heavily and it has harmful effect on skin. Clinical deo is meant for such people. It contains 20 to 25% aluminum. It is used during the night. वैद्यकीय डिओ ज्यांना खूप घाम येतो आणि त्याचा त्वचेवर घातक परिणाम होऊ शकतो त्यांना हा डिओ वापरला जातो. त्यामध्ये 20 to 25% अल्युमिनियम असतो आणि हा रात्रीच वापरतात. हार्मफुल इफेक्ट. ॲल्युमिनियमचा हार्मफुल इफेक्ट काय आहे? Zirconium compound are the most harmful effect in the deodorant. Disorder like headache, asthma, respiratory disorder, heart diseases are likely to occur without our knowledge. यामध्ये काय होतं? डोकेदुखी, अस्थमा, श्वसनाचे आजार आणि हृदयविकार देखील होऊ शकतात. There is a possibility of various skin disorder and also skin cancer due to aluminum chlorohydrate. ॲल्युमिनियम क्लोरोहायड्रेट असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे स्किन डिसऑर्डर आणि त्वचेचा कर्करोग देखील होतो. त्यानंतर आहे टेफ्लॉन. टेफ्लॉन इज युज्ड फॉर कोटिंग कुकिंग युटेन्सिल and इंडस्ट्रियल इक्विपमेंट टू अवॉइड स्टिकिंग. तुम्ही पाहिलं असेल घरात पॅन किंवा अशी कढई असते ब्लॅक कलरची ज्याला पदार्थ चिकटत नाही म्हणून आपली आई ते एकदम हौशीने यूज करते. येस, एखादा तवा, पॅन त्याला काही चिकटत नाही. येस, ओके, त्याबद्दल माहिती घेऊया. इट इज द पॉलिमर tetrafluoroethylene. Roy J. Plunkett discovered it in 1938. Its chemical name is polytetrafluoroethane, that is C2F4N. जेवण करताना ते चिकटू नये म्हणून आणि इंडस्ट्रियल गोष्टींना सुद्धा टेफ्लॉनचा मुलामा दिला जातो. त्याला पॉलिटेट्राफ्लोरोइथिलीन असं म्हणतात. काय प्रॉपर्टीज आहेत, काय गुणधर्म आहेत? द ॲटमॉस्फिअर अँड केमिकल सबस्टन्सेस हॅव नो इफेक्ट ऑन टेफ्लॉन. वातावरणाचा आणि रासायनिक पदार्थांचा टेफ्लॉनवर परिणाम होत नाही. नायदर वॉटर नॉर ऑइल विल स्टिक टू टेफ्लॉन कोटेड आर्टिकल. पाणी किंवा तेल दोन्ही पदार्थ चिकटत नाहीत. हाय टेम्परेचर्स डू नॉट अफेक्ट टेफ्लॉन ॲज इट्स मेल्टिंग पॉइंट इज 327 डिग्री सेल्सिअस. ते आपल्या गॅसने पॉसिबल नाही. कोणत्याही प्रकारच्या उच्च तापमानाचा त्याच्यावर परिणाम होत नाही कारण त्याचा द्रावणांक 327 अंश डिग्री सेल्सिअस इतका आहे. टेफ्लॉन कोटेड आर्टिकल आर इझी टू क्लीन. खूप स्वच्छ, सहजपणे त्यांना आपण स्वच्छ करू शकतो. आता युजेस. टेफ्लॉन इज पुअर कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. विद्युत दुर्वाहकच आहे असं म्हटलं जाऊ शकतं. जास्त प्रमाणात विद्युत वहन करत नाही. ओके. Therefore, Teflon cladded wires and parts are used in high technology electronic instrument. मग खूप उच्च तंत्रज्ञानाचे ते इलेक्ट्रॉनिक उपकरणे असतात त्यांच्यामध्ये याचा वापर केला जातो. याच्यापासून बनवलेल्या तारा आणि तारांचा वापर केला जातो. इट इज यूज फॉर मेकिंग नॉनस्टिक किचनवेअर. स्वयंपाकघरातील नॉनस्टिक वेअर तयार करण्यासाठी. द कलर्ड मेटल sheets of two-wheeler and four-wheeler are given a Teflon coating to protect them from damage due to high temperature and rain. टू व्हीलर आणि फोर व्हीलर यांच्या रंगीत पत्र्यावर तापमान आणि पाऊस यांचा परिणाम होऊन ते खराब नको व्हायला म्हणून त्यावर टेफ्लॉन कोटिंग करतात. ओके. आता बघा पावडर कोटिंग. Powder coating is method of applying a layer harder than paint on the surface of an iron object to prevent rusting. In this method, a polymer, a pigment, and some other ingredient are mixed.
cooled and ground into uniform powder. This powder is sprayed on polished metal surface by electrostatic spray deposition (ESD). पावडर कोटिंग मध्ये काय असतं, लोखंडी वस्तू गंजायला नको म्हणून त्यांच्या पृष्ठभागावर रंगापेक्षा अधिक जास्त स्ट्रॉंग थर यायला हवा म्हणजे पावडर कोटिंग केली जाते. याला पॉलिमर रेझिन रंग आणि इतर घटक एकत्र करून वितळवले जातात आणि थोडं थंड करून त्याची पावडर बनवतात आणि इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्रे डिपोजिशनच्या माध्यमातून धातूच्या घासलेल्या भागावर या पावडरचा मारा करतात. In this method, the particle of the powder are given an electrostatic charge due to which a uniform layer of powder stick to metal surface. Then the object is heated in the cover along with the coating. A chemical reaction occurs in the layer resulting in formation of long cross-linked polymeric chain. This powder coating is highly durable, hard and attractive. Powder coating can be done on plastic and medium density fiber board in day-to-day यूज ॲज वेल. मग नंतर काय केलं जातं, पावडरच्या कणांना त्या ESD मध्ये स्थितिक विद्युत प्रवाह दिला जातो. त्यामुळे एकसारखा व्यवस्थित थर धातूच्या पृष्ठभागावर चिकटतो आणि नंतर ती वस्तू थरासोबत भट्टीत तापवली जाते. तेव्हा थरामध्ये रासायनिक अभिक्रिया होते आणि मोठ्या लांबीचे बहुवारिक जाळे तयार होतात आणि मग हे कोटिंग एकदम टिकाऊ, टणक आणि आकर्षक दिसतं. त्यानंतर आहे anodizing. What is anodizing? A protective layer is formed naturally on the surface of aluminum metal by reaction with oxygen in air. In the anodizing process, this layer can be made of the desired thickness. Anodizing is done by electrolysis. Dilute acid is taken in the electrolytic cell and the aluminum article is dipped in as the anode. When an electric current is passed, hydrogen gas is released at the cathode and oxygen gas at the anode. A reaction with oxygen occurs and a layer of hydrated aluminum oxide is formed on the anode. That is the iron article. This layer can be made attractive by adding color in the cell during electrolysis. We can use anodizing cooking utensils like griddles and cookers. पहा. एनोडायझिंग मध्ये काय केलं जातं, अल्युमिनियम धातूच्या पृष्ठभागावर पृष्ठभागावर जो हवेतील ऑक्सिजन आहे त्याची अभिक्रिया होऊन एक संरक्षक थर तयार होतो. मग या एनोडायझिंग प्रक्रियेमध्ये हा थर हव्याच्या जाडीचा बनवता येतो कारण मग तो जास्त संरक्षण देईल म्हणून. विद्युत अपघटन पद्धतीचा वापर केला जातो. विद्युत अपघटन घटामध्ये विरल आम्ल डायल्यूट ऍसिड घेतलं जातं आणि त्यामध्ये अल्युमिनियमची वस्तू टाकली जाते धनाग्र म्हणून, एनोड म्हणून आणि विद्युत प्रवाह सुरू केला जातो. मग ऋणाग्राजवळ हायड्रोजन वायू तयार होतो आणि एनोड जवळ ऑक्सिजन वायू मुक्त होतो. ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते आणि अल्युमिनियम वस्तुरूपी एनोडवर हायड्रेटेड अल्युमिनियम ऑक्साईडचा थर लावला जातो. त्याच्यामुळे काय होतं, घटामध्ये रंग टाकून हा आकर्षक बनवता येतो. एनोडायझिंग केलेले तवे, कुकर अशी विविध स्वयंपाकाची भांडी आपण किचन मध्ये वापरतो. त्यानंतर आहे सिरॅमिक. Ceramic is heat resistant substance formed by kneading an inorganic substance in water and then shaping it and hardening it by heating. Pots made by potter, Mangalore roofing tile, construction bricks, pottery, terracotta article are some example of common ceramic article that we see around. Ceramic मृत्तिका म्हणजे एक अकार्बनी पदार्थ पाण्यात मळला जातो, त्याला आकार दिला जातो आणि भाजून उष्णतारोधक पदार्थ तयार केला जातो. यामध्ये कुंभाराने बनवलेली मडकी, माठ, घराच्या छपरावर जी मंगलोरी कौले घालतात ती, बांधकामाच्या विटा, कब्बशा यांचा वापर होतो. कशा प्रकारे तयार होतं हे सिरॅमिक आर्टिकल? When clay is kneaded in water, shaped and then fired in a kiln at a temperature of 1000 to 1150 degrees Celsius. पाण्यात मळून त्या क्लेला हवा तो शेप दिला जातो आणि भट्टीमध्ये 1000 ते 1150 डिग्रीवर तापवलं जातं. त्यामुळे पोरस सिरॅमिक फॉर्म होतो. त्यानंतर आहे पोर्सेलिन. This is hard, translucent and white colored ceramic. पोर्सेलिन पाहिलंय लॅब मध्ये गेलात स्कूलच्या,
स्कूलच्या लॅब मध्ये नेलंय तुम्हाला. व्हाईट कलरचा मॉर्टर पेस्टल वगैरे असतं तिथे, व्हाईट कलरचे आर्टिकल असतात, त्याला पोर्सेलिन म्हणतात. नाही नेलं. ओके. It is made by using white clay called kaolin found in China. Glass, granite, and mineral feldspar is mixed with kaolin and kneaded with water. This resulting mixture is shaped and fired in a kiln at a temperature of 1200 to 1450 degrees Celsius. On firing again after glazing, beautiful articles of porcelain are obtained. बघा इथे विचारलंय बघा लॅबोरेटरी मध्ये कोणतं पोर्सेलिन वेसल वापरलं जातं. मोर्टर अँड पेस्टल वापरतात. आपण खलबत्ता आणि दांडा वापरतो ना तसं. ओके. मग पोर्सेलिन कठीण असतो, पांढरा दिसणारा पदार्थ असतो. चीनमध्ये कावलिन नावाची पांढरी माती मिळते, ती वापरतात हे बनवण्यासाठी. काच, ग्रॅनाइट, फेल्डस्पार हे खनिज कावलींमध्ये मिसळलं जातं आणि पाणी घालून मळलं जातं आणि त्यामध्ये जे आपल्याला त्याला जो आकार द्यायचा आहे तो देऊन भट्टीमध्ये 1200 ते 1450 डिग्री सेल्सिअसला भाजलं जातं आणि पुन्हा भाजल्यावर पोर्सेलिनची सुंदर भांडी बनवली जातात. Bone china is made by adding some ash of animal bone in mixture of china, clay, feldspar and fine silica while making porcelain. This ceramic is harder than porcelain. चिनी माती, कॅवलिन, फेल्डस्पार, खनिज आणि बारीक सिलिका यांच्यामध्ये प्राण्यांच्या हाडाची राख टाकली जाते आणि पोर्सेलिन पेक्षा कठीण असा हा बोन चायना पदार्थ बनवला जातो. ऍडव्हान्स सिरामिक्स oxides like alumina, zirconia, silica and some other compound like silicon carbide, boron carbide are used instead of clay for making advanced ceramic. मातीचा वापर न करता या पदार्थांचा वापर केला जातो. This ceramic require temperature of 1600 to 1800 degree Celsius and an oxygen free atmosphere for firing. याला तापवण्यासाठी 1600 ते 1800 डिग्री तापमान आणि तिथे ऑक्सिजन ही नको अशी जागा हवी असते. त्याला सिंटरिंग असं म्हटलं जातं. Okay, the last part is remaining. Now, ceramics are withstand with high temperature without decomposing. Ceramic is brittle, water resistant and electrical insulator. Therefore, it is used in electrical instrument. For coating the interior of kiln, the outer surface of ship and blade of jet engine, a certain type of ceramic tile are fixed on the outer layer of a space shuttle. Some type of ceramics are used at superconductors. बघा. सिरामिक उच्च तापमानाला विघटन न होता राहू शकतात. ते ठिसूळ असतात, विद्युतरोधक असतात आणि जलरोधक सुद्धा असतात. त्यामुळे विद्युत उपकरणांमध्ये भट्टीचा जो आतला भाग आहे त्याला लेप देण्यासाठी याचा वापर केला जातो. जहाजामध्ये जेट इंजिनचे जे पाते असतात त्यांना पण लेप देण्यासाठी याचा वापर होतो. आणि जे स्पेस शटल असतात त्या स्पेस शटलच्या थरावर देखील सिरॅमिकच्या टाईल लावल्या जातात. याला सुपर कंडक्टर म्हणजे अतिसंवाहक म्हणून असं म्हटलं जातं. ओके. येस, हिअर वी हॅव डन विथ द लेसन. हॅव यू अंडरस्टूड? Have you understood it clearly? Yes? Okay. Okay. So we are going to stop over here. You can leave now. Bye bye.